लोकांका काय भारी हाऊस असता, पावसात बसन मासे साफ करतात. या कायचा बघा मुंबईकरांचा काय चाललाचा. हे बांगडे, ही पापलेटा, बरा झाला पाऊस पडता म्हणून मासे धूक पाणी तरी गावला आयचा. या बरा आपला काय गो झाला तुझा गो झाला होता होऊन येतो आम्ही असं व्हायचं. मित्रमैत्रिणींनो, आज आम्ही बांगड्याचं तिखलं बनवणार आहे, ते पण सरकुलामध्ये. तर आमच्या काकी आहेत त्या एकदम छान मासे बनवतात. तर आम्ही आज बांगडे घेतलेले आहे. तर आता त्याला मी मसाला वगैरे त्याचा रेडी केलेला आहे. मी खालच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचं काय कुठले साहित्य वापरले ते मी दाखवीन. सो आपण बघूया ते कसं बनवतात ते. मी ते बघत असाल, हे सरकूल आहे आणि त्याच्यामध्ये आपण काही तेल वगैरे टाकायचं नाही आहे. नुसते आपले मीठ लावलेले बांगडे असतात, त्याच्यामध्ये हे वाटण टाकायचं आणि हातामध्येच कालवून फक्त ठेवून द्यायचं. आणि त्याच्यानंतर ह्याच्यावर आपण मग काय हळदीचं पान टाकायचं असतं. हळदीचं पान ह्या करता की थोडासा चांगला त्याला एक वास येण्यासाठी. हे बघा, आता काकीने हळदीचं पान ह्याच्यात टाकलेलं आहे. मासे नुसते हे कच्चे मासे आहे, जे मी हाताने त्या वाटावाटमध्ये मिक्स केली आहेत आणि ते मी त्या सरकुलामध्ये हे केले आहेत. आता मी हे असंच्या असं हे मी गॅसवर ठेवणार आणि शिजवणार आहे. हे जोपर्यंत शिजवणार तोपर्यंत मी त्याचं ते सारण जे काय आहे ग्रेव्ही घट्ट होणार ना तोपर्यंत मी ते शिजवणार आहे. हे बघा, आता मी हे गॅसवर ठेवलं आहे. आता ह्याच्यावर वरतून तेल सोडायचं आहे. आपण बघा, 2 चमचे तेल ह्याच्यात वरतून सोडायचं आहे. ह्याला कसल्याही प्रकारची फोडणी वगैरे काही द्यायचं नाहीये. आता हे मस्तपैकी मंद आचेवर शिजत राहणार. ते बांगडे त्याचं जे काय अरोमा आहे तो त्या ग्रेव्हीमध्ये उतरणार आहे आणि हळदीचा एक लिटिल बिट त्याच्यामध्ये स्मेल येणार आहे, तिरफळ असणार आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला ते ढवळ्या झाला ढवळायचं नसतं खरं रे, ते फाटतील ते. तर आमच्या काकीनं आज तिकला केलेल्यानी. तर आता पंगत बसली आहे जेवक, तर दाखवते तिकला कसा झाला रंग वगैरे. आई काढ झाकण व्हायचं, काढ. एकदम मस्त चमचमीत दिसता. आंबोळ्या काय हो खाणार कसा वाटला तुमका? एकदम भारी आहे. हा भारी आहे. दादाच्या दाताक लागतात ना मासे. हा बांगडो हा बांगड्याचा टिकला. तिकल्या बांगडा फ्राय मच्छी पण आता बांगडे चमचमीत बांगडे त्याला खाऊयाच आता. मालवण